श्री विठ्ठल. गोंधळ. त्रैलोक्य माझारी एक विठाबाई सुंदरी हो, कुंडलिका कारणे तिष्ठत भीमातिरी वो. उदो बोला उदो बोला विठाबाई माऊलीचा हो. मांडिला देव्हारा तुझा त्रिभुवना माझारी हो. चौक साधियला नामी कळस ठेविलावरी हो. गोंधळ्या माझारी एक पुंडलिक नेटका हो. घातला गोंधळ विठाई दाविली तिही लोका हो. गोंधळ घालीत गेली कैसी रावणाच्या घरा हो. शरणागत रक्षिले वधियले दशशिरा हो. आषाढी कार्तिकी तुझा गोंधळ वाळवंटी हो. येती सनकादिक गरुड टके यांची दाटी हो. करुणी गोपाळ काला गोंधळ घाली वेणुनादी हो. गोपिका सहित सवे गोपाळांची मांदी हो. नामयाचा विठा कैसा गोंधळी नेटका हो. वडिलांची विठाई कुलस्वामिनी अंबिका हो. श्री विठ्ठल. संत गोणाईचे अभंग. सुख पंढरीस पाहू आले भीमातिरी बहू. प्रेमे गरजती हरीचे दास मागे पंढरी निवास. मोक्ष पायी लोळण घाली देखोनी मुक्ताई निवाली. ज्ञानदेव सद्गदित देखोनी गोणाई हासत. ज्याची दैव त्या सांगते मला नवल वाटते. एक बैसती अश्वावरी एक चालती चरण चाली. एक जेविती मिष्टान एकान मिळे कोरान. गोणाई म्हणे धन्य देवा नामयाचा संचित ठेवा. श्री विठ्ठल. श्री संत गोविंदाचे अभंग व श्री संत नामदेवांचे चरित्र. आलिंगीला नामा हृदयी विठ्ठले. ताट विस्तारिले रुक्माईने. विठ्ठल रुक्माई तिसरा नामदेव. जेविले भावे तिघे जण. जेवून या त्यांनी विडा तो घेतला. नामा सुखी केला पांडुरंगे. देव त्यास म्हणे जाहालो समाधान. घाली लोटांगण नामदेव. मनोरथ माझा पुरविला देवा. नित्य ऐसी सेवा घडवावी. ऐसी मज भाक देई नारायणा. करावी वासना तृप्त माझी. विठ्ठलाने भाक दिली नामयासी. नित्य सेवाईसी दिधली तुझ. ऐसे भाष्य वचन करोनी देवासी. लागला चरणासी नामदेव. आज्ञा घेऊन या नामा तो चालिला. घरासी तो आला गोंदा म्हणे. नामा आला घरा पुसत गुणाई. उशीर का पाही लावियेला.
ताट जो पाहिले रिकामे देखिले, बोने काय केले पोसतसे। नामा म्हणे बोने देव जेवियेला, म्हणून लागला उशीर मज। बोने कोठे देव जेविता देखिला, त्वा दिले पोराला नामदेवा। ऐसे नित्य बोने देशी तू पोरासी, सोंग घेऊन येसी मजपाशी। काढूनी चराट नामा टांगीला, बहुत ताडीला गुणाईने। रागे रागे त्याला अधिक अधिक मारी, मिळूनी शेजारी सोडविला। आणवा हे नामा म्हणे गुणाईसी, जेविले ऋषिकेशी पांडुरंग। नको मारू आई दिले नाही कोणा, लागत चरणा गोंदा म्हणे। नाम याचा नेम पाहू आदरिला, मनामध्ये केला नेम तिने। मनामध्ये म्हणे आणिक द्यावे बोने, पाहावी हे खूण कैसे आहे। एके दिवसी बोने दिले नाम्यापाशी, न्यावे हे देवासी म्हणे माय। नामा म्हणे आई जेविल ऋषिकेशी, आणिक मारीसी मज काय। न मारी म्हणूनी बोलिली गुणाई, माथा ठेवूनी पायी चालियेला। नैवेद्य घेऊनी गेला विठूपाशी, बैसले सुखेसी तिघे जणे एके ठाई ते जेविले। गुणाई अवचित आली तेथे, कवाडा आडूनी पाहत गुणाई। तिघे एके ठाई जेविता ते, जेविता देखिले आली ते घरासी। साक्ष आली तिसी गोंदा म्हणे, साक्ष आल्यावरी कष्टी झाली मनी। मारिले पापिणी नामयासी, मारिले म्हणून महाशोक करी। जेवून या घरी आला नामा, नामा आला घरा पाहे मातेकडे। आनंदाने रडे गुणाबाई, नामा विनवीत दोन्ही कर जोडूनी। लागला चरणी गुणाईच्या, नामा म्हणे माते का शोक करीसी। सांग मज पाशी काय झाले, माता म्हणे आता काय सांगू नाम्या। साक्ष माझ्या मना आली आजी, कवाडा आडून देखिले आम्ही। जेवियला तुम्ही तिघे जण, व्यर्थ मी मारिले केला जाच तुझ। आयसा भक्तराज गांजियेला, आता मज देव कोपेल विठ्ठल। ऐसी माता बोले गोंदा म्हणे, नाम याची माता काय म्हणे देवा। मज तू केशवा कोपू नको, मज कोपू नको देवा पांडुरंगा। गुणाई गोविंदा विनवितसे, न कळता देवा मारिला मी नामा। मज करी क्षमा माय बापा, सर्वस्व मी अपराधी पंढरीच्या राया। नाम्याविषयी दया असू द्यावी, घातले तयासी तिने लोटांगण। केले समाधान विठ्ठलाने, नामा लिंगिला हृदयी मातेने।
जोडला सज्जन देव तुझ हा जोडला पंढरीचा राव, जाहला बरवा ठाव नामदेवा। बहुत पूर्व पुण्य होते तुझे गाठी, पडली हे मिठी विठ्ठलासी। नामा विठ्ठलासी नाही द्वैतपण, धरित चरण गोंदा म्हणे। विठ्ठल रुक्माई भक्त नामदेव, नित्यानित्य सद्भावे जीवितसे। सेवा करिता बहु दिवस क्रमिले, नागवन आले फार दिवसे। काही नाही घरी द्रव्य आणि धन, राजाई ते म्हणे गोणाईसी। काय खावे आता असो कोण परी, लाविले दारोदारी विठ्ठलाने। उपवास सोसू किती आता दिवस, घालूया पोरास काय आता। विठ्ठलाने काही बरे नाही केले, नाम या वेडे केले पांडुरंगे। वेडे करून आम्हा जाच तू करीसी, पोट मारविशी माय बापा। किती दुःख सोसू आता या शरीरी, करीन निर्धारी जीवघात। चौपोरा सहित घालीन भीमे उडी, लागेन पैलथडी गोंदा म्हणे। दोघे जण बाळ नारा म्हादाताने, बांधिले तिने मागे पुढे। उडी ते घातली भिवरेचे डोही, आला लवलाही पांडुरंग। येऊनी शिरला भिवरेचे डोही, ओढोनी राजाई ठेवी काठी। पाहे तो राजाई काठी उभी आहे, क्रोधे बोलत आहे विठ्ठलासी। क्रोधे म्हणे देवा कारेजाची तोसी, ललाट महिसी आपटिले। क्रोधते आणिक टाकियली उडी, नेली पैलथडी विठ्ठलाने। मग ते राजाई चालिली घरासी, देखिला वाटेसी मेला सर्प। सर्प तो घेऊनी वेगी आली घरासी, ठेवी शिजावयासी चुलीवरी। सर्प हा शिजला खाऊ 5 जणे, केला विचार तिने गोंदा म्हणे। शिजला तो सर्प काढिले झाकण, पाहे तो सुवर्ण तोंडावरी। सुवर्ण देखोनी सुखी झाली मानी, बाई हरिखोनी सांगे नामया। सांगितले वर्तमान नामया पाशी, नामा म्हणे तिसी पाहू सोने। सुवर्णानुनी ठेविले पुढे, काय केले वेडे नामा म्हणे। कशासाठी माझ्या स्वामीसी पिडिले, कागे कष्टी केले देवराया। मेळविले द्विज तया नामयाने, वाटियेले सोने ब्राह्मणाशी। तेव्हा राजाईने आकांत मांडिला, नामा वेडा केला पांडुरंगे। सुवर्णासारखी वस्तू ते वाटिली, भुली ते घातली नामयासी। नामदेवा तिने बहुजाच केला, कृपाळू पावला गोंदा म्हणे। जाच केला म्हणोनी चालिला श्रीहरी, भक्तांचा कैवारी पांडुरंग। पंढरीचा वाणी झाला केशव शेठ, लाविली मूठ
ढवळानंदी वराईची गोणी घालून त्यावरी आणून नामया घरी उतरली पुसता तो नामा गेला अंघोळीसी सांगे राजाईशी केशव शेट धनाची हे गोणी वेचा तुम्ही घरी सांगा बहुता परिणाम यासी नामदेव माझा मित्र आहे सगा केशव शेटी सांगा दिली गोणी वचन सांगोनी केशव शेट गेला नामदेव आला मंदिरासी येऊनी पुसत कवनाची गोणी तुमचा मित्रवाणी केशव शेट नामा पाहितव वराईची गोणी दुःखी झाला मनी गोंदा म्हणे राजाईचा संशय फेडिला मनीचा कळला पूर्ण साचा पांडुरंग भावे ते राजाई म्हणे नामदेवा सज्जन हा ठावा पांडुरंग विठ्ठला वाचून आणिक नाही थोर धरिला निर्धार राजाईने विकल्प सांडूनी मन केले शुद्ध धरिला गोविंद मना माझी नामा ते राजाई झाला एक भाव लाविला जीव विठ्ठल पायी नारा विठा गोंदा महादा आऊबाई त्यांनी धरिला पायी पांडुरंग नामयाची दासी नामी दुसरी जणी त्यांनी सेवा करून केला देव एक भाव पहाला विला विठ्ठला त्यांनी जवळ केला पांडुरंग विठ्ठला वाचूनी दुजे नाही मनी गेले लोटांगणी देवराया ऐसा त्याचा भाव कळला देवासी सकळ वैकुंठासी पाठविले अंतकाळी नामा धरिला हृदयी ठेविला पायी गोंदा म्हणे ऐसा नामा भक्त पूर्ण केली सेवा उद्धरिले जीवा संगतीच्या आवडला नामा देवा विठ्ठलासी ठेवी चरणापासी अखंडित न सोडी विठ्ठल नामयासी घडी बहुत्याची गोडी विठ्ठलासी गोडी हे म्हणून ठेविले चरणी आहे तो भजनी नामदेव ऐसा पांडुरंग भक्तांची माऊली करीतो साऊली माय बाप नरदेहा आलिया भजावा हा देव मनी तुझा भाव धरू नये भजावे भजन नामयाचे परी होय सहाकारी गोंदा म्हणे भावे भक्तिवादे करावे कीर्तन आशाबद्ध मन करू नये निष्कामे करावे देवाचे कीर्तन भय हे सांडून शरीराचे रणामध्ये कैसा भिडतो रणशूर होऊन उदार जीवावरी तैसा पांडुरंगी धरा हो निर्धार उतरा पार भव सिंधू सिंधू तरोनी लावा जगठाल पाहते नवल विठ्ठलाचे देव जोडियेला तया काय उणे गोंदा म्हणे मन धीट करा
69,94 कोटी बापाची हे जोडी देई देवा जमान देऊनी नाहीसे तू करी वाया येर झारी शिणवितोसी आमुचे जमान देवा तुमचे पाये तुझा कोठे आहे जमान सांगे नामयाचा गोंदा बळकट धरिता झाला विठोबा आणिला चौबारात सेज सिद्ध झाली निजा श्रीधरा आज्ञा द्यावी लोका जाती आपुल्या घरा रात्र बहुत झाली देवा चला मंदिरा राही रखुमाबाई वाट पाहती सुंदरा तुम्हा समोरास देवा झाली पंढरी विनटला चरणी गोंदा उभा राहिला द्वारी। श्री विठ्ठल संत महादेवांचा अभंग। यादवांचे कुळी झोंड जे जन्मले नाही ऐसे केले मागे पुढे देईगा विठोबा आमुचे ठेवणे लोकांचे तुरुण नेदो पाहसी आमुचे साधू आहेत सज्जन तुमचा जमान कोठे देवा नामयाचा महादा बळकट पै झाला विठोबा आणिला चौबारात। श्री विठ्ठल संत लाडाईचे अभंग। पूर्व संबंधे मज दिधले बापाने शेखी काय जाणे कैसे झाले प्रसूता लागी मज आणिले कल्याणा अंतरला राणा पंढरीचा मुकुंदे मजशी थोर केला गोवा लोटियले भवा नदी माझी ऐकिला वृत्तांत सर्व झाले गुप्त माझेची संचित खोटे कैसे 1272 कृष्ण त्रयोदशी आषाढ हे माशी देवद्वारी सर्वांनी हा देह अर्पिला विठ्ठली मज का ठेविले पापिणीसी लाडाई म्हणी देह अर्पिन विठ्ठला म्हणून आदरिला प्राणायाम जोडोनिया पाणी करी विनवणी धाव चक्रपाणी पांडुरंगा कोणा निरविले हे नाही कळले येई गे विठ्ठले माय बहिणी ऐकोनिया धावा धावला अनंत शंखचक्रांकित उभा पुढे उचलोनी मुकुंदा घाली ओसंगळा सांभाळी विठ्ठला तुझा तुझी देव म्हणे तुझ्या पूर्वजासी भाक दिधली ऐक सांगतो मी तुमची वंशावळी पोषीन मी सत्य म्हणून कुरवाळीत पद्म करे येरी चरणावरी ठेविला माथा कृपाळू अनंता सांभाळावे ध्यानी धरोनिया मूर्ती सबाह्य अंतरी आता या उपरी न देखे काही लाडाई म्हणे देवा घेई हृदयात देवे मग गुप्त केली तेथे। श्री विठ्ठल संत आऊबाईंचा अभंग। शून्य साकारले साध्यात दिसे आकार नासे तेथे शून्याकार दिसे
शून्य ते सार, शून्य ते सार, शून्य चराचर सामावले, नाम याची बहीण आऊबाई शून्य सामावली, विठ्ठली राहिली चित्तवृत्ती। श्री विठ्ठल। संत लिंबाईचा अभंग। तारी मज आता रखुमाईच्या कांता, पंढरीच्या नाथा माय बापा, अनाथाचा नाथ ऐकिले कानी, सनकादिक मुनी बोलताती, त्याची या वचनाचा पाऊनी विश्वास, धरिली तुझी कास पांडुरंगा, नाम याची लेकी लिंबाई म्हणे देवा, कृपाळू केशवा सांभाळावे। श्री विठ्ठल। संत विसोबा खेचरांचे अभंग। जे जे असेल प्रारब्धी, ते न चुके कर्म कधी, होणारा सारखी बुद्धी कर्मरेषा प्रगटे, न कळे पुढील होणार भूत भविष्य हा विचार, कर्म धर्म तदनुसार भोगणे लागे सर्वथा, ऐसा लिहून गेला विधाता, मग कासया करावी चिंता, आपुलिया संचिता कर्मरेषा प्रमाण, जैसे असेल आचरण घडले असेल पाप पुण्य, तैसे सानुकूल होतील कर्म, मान अपमान जन करिता, काळ अनुकूल अथवा प्रतिकूल, परी सोडू नये आपुले धैर्य बळ, अनाचारी मन केवळ, नये बाटवू सर्वथा, अखंड वाणी हरिस्मरणी, सुख विश्रांती कीर्तनी, खेचर विसोबा म्हणे प्राणी, मनुष्य देह दुर्लभ, छंदे छंदे तीर्था जाशी, परी अविद्यासी न सांडिसी, वायात्मरूप कष्ट विसी, तेणे न पावसी रे नित्य सुख, ध्यान धारणा मुद्रा जप, यम नियम करिसी तप, तेणे तुझी न चुके खेप, आराधी स्वरूप एक भावे, परस्त्री तुकी जाण रे माता, ऐसे मनी मानी रे तत्वता, परद्रव्य येऊ देऊ नको रे चित्ता, मग गुरुनाथा सेवितया, तो सांगेल मर्म खुण, तेणे तुझ होईल आत्मज्ञान, फिटेल भ्रांती देखसी निरंजन, शून्य भुवन देहा माझी, तेथून सुनीळ प्रकाशू, सोहम गर्जना रात्रंदिवसू, आणिला राजा परम पुरुषू, भोगी रहिवासू आत्मज्ञानी, हे जरी सत्य न मानिती मनी, ते नर पुढती येतीये जनी, खेचर विसा करी विनवणी, ओपन धरी रे नामया। श्री विठ्ठल। संत परसा भागवत व नामदेव यांचा संवाद। परसा म्हणे नामयासी, अरे नामदेवा परियेसी, तू तव दवडिल्यान जाशी,
मनी नला जसी अजुनी परसावदे नाम यासी तुझे पूर्वज माझे चरणापाशी जरी तू हरिदास झालासी तरी याती हीनची तुवा कोठवरी काय देखिले नाही वेदशास्त्र म्हणितले एक तुझची जाणितले इतुके झाले सांगावया आणिक सांगेन एक तू तर ठाईचाची वासनिक माते लाविसी मौन टिळक तेथे पायिक काय करी तयासी त्वा कौटाल्य केले सहस्र वैष्णवा माझी मुरळे ठेले तव ते उमगो लागले मग भुलले आपोआप ऐसा तू कवटाळिया पाही तुझे पूर्वज माझे पायी मन शंका धरिसी काही अजूनी तरी विचारी पा तुझसी करिता वादक तरी हे शंकतील लोक तू तव माझाची सेवक विष्णुदासा म्हणे परसा यावरी नामदेव काय बोलला आजी मनी संतोष झाला शब्द पूर्वजांचा ऐकिला आनंदे भरला सागर परसोबास म्हणे नामा चरण तीर्थ द्यावे आम्हा तुमचे चरणीचा महिमा माझ्या पूर्वजा आतुडला इतुके दिवस गिवसिता पाही परी हे व्यवस्थान पडे ठाई पूर्वज आहेत तुझे पायी ते म्या आजी जाणितले तयासी आपुले चरणी राहाविले म्या काय पूर्वी कर्म केले त्वा मज वेगळे धरियेले थिते अंतरले शरण तीर्थ ब्राह्मण क्षत्रिय वैश्य समस्त हे तव तुमच्या पाया पडत तया दंडवत घडत दोष जाती तयांचे ऐसे ठाईचेच जाणतो तरी कासया हिंडतो चरण धरूनीच राहतो विष्णुदास म्हणे नामा श्री विठ्ठल संत परसा भागवतांचा गर्व परिहार परसा सांगे स्त्रिये पाशी आवो अपूर्व वर्तले पंढरीसी मज आणि नाम यासी झाला विवाद परस्परे परसा सांगे आपुली महिमा आजी फजित केला नामा पुढती शरण आला आम्हा सकळ जना देखता आम्ही तयासी निर्भत्सिले परिते आमच्या पायी लागले काकुळती शरण आले मग सोडिले तया ते आम्ही साक्षात विष्णुदास त्याने म्हणवावे विप्रदास ऐसे असावे प्रत्यक्ष विष्णुदास का म्हणवी तू म्हणसी एक नामा येरवा उगीच उपमा त्यापासी असता परमात्मा तरी का आम्हा शरण येता खालील पायरी
तयाची जाण, वरी आम्हासी महिमान. आमुच्या हृदयी परमात्मा आपण, सदा जागृत वसतसे. धन्य धन्य माझे कुळगोत्र, नाम पावलो भागवत. केलिया पुण्या नाही मित, आणि वेदांत मी जाणे. यातीही न विष्णुदास म्हणविती, तेने ते नर भय पावती. तयासे न चुके पुनरावृत्ती, विष्णुदास म्हणे परसा. यावरी काय बोलिली पतिव्रता, विनंती करीते कोपू नका. तुम्हासी गर्व जरी नसता, तरी घरी भेटता परमात्मा. तुम्ही ब्राह्मण पवित्र धन्य, मुखी वेद हरीचे नाम. वरी गर्व अवलक्षण, सकळ ही धर्म लोपले. अमृत घातले पाषाणावरी, वरी वरी ओला कोरडा भीतरी. तैसा घात तुमच्या शरीरी, गर्वे हरी न भेटेची. गायते सर्वा ठाई पवित्र, परितीची वासना अपवित्र. तैसे तुमचे धन्य कुळगोत्र, गर्व अपवित्र सांडाजी. तुम्हासी चाड जरी हरीशी, तरी मत्सरू करू नका नामदेवाशी. तो आलिया घरासी, हरी तुम्हासी भेटेल. आता आदर करून आनाल नामा, तया सवे येईल परमात्मा. भेट होईल तुम्हा आम्हा, त्या नामयाचेनी प्रसादे. आणखी एक अवधारी, राऊळा येत होते हरी. नामा होता बरोबरी, अंचळ सरसावी रखुमाई. आणखी एक वृत्तांत ऐकिला, कीर्तनासी नामदेव आला. द्वारकेचा भोपा पोळला, तो बुझाविला येथोनी. आणिक महादेव द्वारी कीर्तन मांडिले, हे आवंढ्यासी वर्तले. देऊळ तयाकडे फिरले, भले नवल नामयाचे. ऐसे बोलली कमळ जा, तुम्ही स्वामी मी तुमची भाजा. गर्व सांडा जीवोजा, तरी पंढरी राज भेटेल. श्री विठ्ठल. संत परसा भागवत व संत नामदेव यांचा संवाद. भूवैकुंठ जाना क्षेत्र हे पंढरी, नांदे तेथे हरी द्वारकेचा. तेची गावी असे परसा भागवत, करीतसे भक्ती रुक्मिणीची. आदि माया जहाली ती प्रसन्न, दिला त्या कारणे परिस एक. लोहासी लावूनी सुवर्ण तो करी, सुखे हा संसारी राहतसे. नित्य महाद्वारी वाची रामायण, करीती श्रवण साधू संत. भजन करुणी नामा येत तेथे, पुसतसे अर्थ त्याज लागी. सांगा कैशी आहे लंकेची रचना, कोण कोण त्या स्थाना राहताती. बाबा तेची सांगा मज लागी खूण, बोलत प्रमाण नामा त्यासी. शास्त्र पाहून या करीतो उत्तर,
आणिक विचार पुसे त्यासी। दोघांचा संवाद होता महाद्वारी, विस्मय अंतरी करीती संत। परसोबा सांगत रुक्मिणीला गुण, करीतो अपमान नामा माझा। ऐक माते माझी हेची विज्ञापना, दावी तू रचना लंकेची हे। पाहुनी या लंका येईन मी माये, समाधान होय नाम याचे। सांगेन तयासी सकळ वृत्तांत, पुरवी हा हेत आता माझा। लेकुराचे कोण पुरविल लळे, घेतली म्या आळ तुझ पाशी। करी माते माझे आता समाधान, वंदित चरण परसा तेव्हा। अवश्य म्हणून या दिले ते वचन, आनंदला पूर्ण भागवत। बैसविले तिने त्यासी हातावरी, दाविली नगरी बिभीषणाची। पाहे बापा आता होऊन या स्वस्थ, पुरवी हा हेत आपुला तू। पाहून या लंका आनंदला मनी, धन्य हे करणी कर त्याची। रम्य स्थळ जागा अपूर्व ते फार, होतसे गजर नाम घोष। घरोघरी होय वेद पारायण, राम नामी मन सर्वत्रांचे। सर्व पाहून या लंकेची रचना, आला तो सदना बिभीषणाच्या। पाहतो तो नामा उभा कीर्तनास, गुणगात असे देवाजीचे। शरण जे गेले माझ्या पंढरीनाथा, नाही भय चिंता त्यास काही। विस्मय तो करी परसोबा अंतरी, फिरला माघारी तेथून या। बैसविला तेव्हा रुक्मिणीने करी, आणिला पंढरी क्षेत्रा माझी। समजले तेव्हा नामया लागुनी, उसतसे खूण तुझ लागी। परसोबा सांगत त्यासी सविस्तर, बिभीषण मंदिर कैसे असे। ऐकून आईसे न करी उत्तर, कार्य अहंकार धरिलासी। हाती तुझ्याला होता चिंतामणी, कैसा तो गोफणी लाविलासी। कल्पवृक्ष तुझ्या अंगणी लाविला, कैसा उपडिला अभागिया। अमृताचा घट हातासी लाधला, कैसा उलंडिला विडिया तू। तैसा महाराज तोची बिभीषण, का नाही नमन केले त्यासी। सदोदित ज्याचे हृदय रामचंद्र, दुजा का विचार धरिला तेथे। अहंकारे मोठे मोठे नाडले ती, सांगसी त्या तू युक्तिशास्त्राच्या ते। तोची अहंकार धरिलासी अजून, होई आता लीन संतापायी। तेने हा झडेल अंतरीचा मळ, दिसेल सकळ ब्रह्मरूप। समजला तेव्हा परसोबा तू मनी, नकळे करणी नामा तुझी। गळोनिया गेला त्याचा अभिमान, झाला तेव्हा लीन संतापायी। संतांची करणी असे अघटित, करी दंडवत नामदेव। माते डावा डोळा उजवा हे सारिखे, एक समतुके पाहे दोन्ही। नावे वेगळाली तकेची जाण, परी काय केले येणे सांग माते। नाही जाणत न घडे तू कैसी माऊली, म्हणूनी देह घाली चरणावरी। वाया विणशीण धरसी रे कासया,
ऐक रे परसया सांगेन तुझ, नामयाच्या खांद्यावरी ठेवून या हात, आपण पंढरीनाथ येत होते, नामयासह ते भ्रांती पडली चित्ती, म्हणून एकांती राऊळी पुशिले, देवगुह्य बोलिले मी ते चित्ती ठेविले, दुजेवरी येले भक्ती लागी, त्यापासून नामयाची शंका येतसे आम्हा, अखंड परमात्मा जयाजवळी, नामयासी देखोन लोटांगणी जावे, दुजे न धरावे आन चित्ती, इतुके ऐकोनी परसा विनविता झाला, काय बोलिला रुक्माईसी, माते पांडुरंगी मज भेट करावी, धरीन मी जीवी चरण त्याचे, नेण्याची हे वर्म माझी मूढमती, मज करा विश्रांती विठ्ठल चरणी, तव ते आधी माता सांगे परसोबासी, दैवे हे आम्हासी दिधले नाही, भेटवावे तुझ आज्ञा नसता मज, कोपतील सहज देवराव, तू नामया विनवी निराभिमान होई, तो दाखविल सोयी देवाजीची, मागे होते ते अवघेची विसरलो, लोटांगणी आलो नामयासी, परसा म्हणे नामया तुझे बर वेगाने, जैसे कानाने टाक साळीचे. श्री विठ्ठल. संत परसा भागवतांनी केलेली संत नामदेवांची स्तुती. कीर्तनाच्या वेळे अति सप्रेमेसी, प्रत्यक्ष ऋषिकेशी अवतरले, धन्य तुझे जिणे धन्य माता पिता, धन्य ते सरिता सागरेसी, तुम्ही जातीचे ब्राह्मण मी आहे शिंपी, मज काय देतोसी उपमाई वडी, चरणीचा रज सेवकही संतांचा, विशेषही तुमचा आज्ञाधार, नाठविसी लटिके देसी थोरपण, तुम्ही आहा ब्राह्मण आम्ही शिंपी, शास्त्रे पुराणे असती तुमची घरी, होती निरंतरी अध्ययने, पडत मूर्ख आम्हा नकळीची भेद, मज तो गोविंद वशकैचा, मी तुमचा सेवकू अंगलग पायिकू, मज आहे उपदेशू तुमचाच की, धोतरे प्रक्षाळणे लाविणे पत्रावळी, तुमची उष्टावळी प्रसाद मज, थोरत्वाते मानोनी थोरपणे गेलो, जीवने सांडिलो मच्छ जैसा, करी तळमळ मज आता सांभाळी, भेट करी विठ्ठली नामया मज, रखुमाईचा वर आहे तुम्हा पाशी, जाई जे तियेसी पुसावया, जे सांगेल तू ते दाविल केशवाते, भक्तवत्सल जेथे तेथे असे, रखुमाईने मज सांगितली मात, तुझिया खांद्या हात श्रीहरीचा, तो दाखविल तू ते सांगेल केशवाते, माझी आण त्याते घालोनिया, पूर्वी प्रसन्न मज नागनाथी झाला,
मस्तकी ठेविला हात तेणे, तेची रूप पाही धरुनिया राही, शंका न धरी काही आण माझी, मागे एक नाम बोलिलो उत्तर, तेणे तुझे जिव्हार दुखविले, पूर्वज पायातळी बोलिलो ब्रिदावळी, एकाएकी आकळी बुद्धी ठेली, रामचरणी शिळा उद्धरिली पाहता, ते नेली तत्काळता परलोकाशी, तैसा मी पाषाण नुधरशील जाण, खंती करसी तरी आण विठोबाची, भुजंग चालितो नाम याने दाविला, तव येरू गेला धरावया, परसा पळे कैसा लागला पाठी, परतोनी पाहे दृष्टी तो अदृश्य झाला, ज्ञानी ज्ञानदेव ध्यानी नामदेव, भक्ती चांग देव पुढारले, या तिन्ही मूर्ती एकची पै असती, यांची काही भ्रांती न धरावी, परसा म्हणे जैसी सरिता सागरी, तैसे ते श्रीहरी मिळून गेले, परसा म्हणे नामया मी तुझ देखिले, प्रत्यक्ष विठ्ठले ऐसे जाण, तूच तू विठ्ठल तूच तू विठ्ठल, हाची सत्य बोल जाण आम्हा, तू आपदे केली राऊळे सांगितली, येरी कवित्वे केली आपुल्या मते, तू शिंपी नामा आम्ही उत्तम याते, वाया अहम्मती पडलो देखा, आम्ही एक आपुले दृष्टीने देखिले, देवभक्त झाले दोन्ही एक रूप, तुझे नाम जपता महापातके जाती, तेणे होय मुक्ती म्हणे परसा, कवित्वा परिस कवित्व आगळे पै आहे, परी ते न कळे सोय नामयाची, नाम बरवे नामदेव बरवा, एकत्व बरवा परमात्मा, दुधावरली सायते मी वाणू काय, तैसे गाणे गाय नामदेव, नामा तोची कुडी केशव तोची देव, तेथील अनुभव परसा म्हणे, इंद्रनीळ तनू प्रसन्न वदन, दशन दीप्ती जाण हिरयाचे, अडोनिया सरा पाहूया गोपाळ, डोळिया सुकाळ होईल आजी, कंठी वैजयंती नयन पुंजाळती, आरत्या ओवाळीती गोप बाळा, काळासी अटक योगियाचे हित, परसा भागवत जवळी उभा, कविरस वाटोनी क्षिरीस हिंगाची फोडणी, भक्तिविण आळवणी तैसी केवी रुचे, तैसे रसाळ अमृत नामयाचे गीत, अनुभवी जाणत तेथीची गोडी, दुधा तुपाची वाटी लावून या ओठी, कांजी तया पोटी केवी रुचे, धायवरी जेविजे तुपेसी क्षिरी, त्यावरी भाकरी नाचण्याची,
तैसे केशवाचे प्रेम नामदेव जाणे, तेथील अनुभव परसा म्हणे. केशव परिसता नामा परिसविता, तयाची या चित्ता एक आला. कायसी आम्ही केली बापुडी, नामयाची घडी एक नये. धिग धिग जीवित्व वाया गेले, नामया फावले परसा म्हणे. गंगा तीरी तपतुआ काय केले, योगे या सरिसे फळ लाधले. नामया रे तुआ कोणे योगे साधिले, निज रूप ठाकले परब्रह्म. अवघ्या जन्मी दशमी दिंडी आणि जागरण, तेने प्रेमे लाधले चरण केशवाचे. मज पाहता स्वामी काजी वेचलासे, करवती धारा तीर्थे नाहलासे. जती पद देवोनी द्रवपण पावले, केशवराजे मज काही नाही वंचिले. नामा आणि केशव एकची जाणावे, परसा भागवत बोलिला स्वभावे. तुम्ही गावे तेची आम्ही अंतरी ध्यावे, म्हणून स्वभावे भावा भाव नाही येथे. आम्ही तुम्ही काही नाही बावे गळे, ऐसा खेळे मिळे दिवस चारी. जाणे ते न चुके अपकीर्ती कायसी, नामा परसोबासे विनवीतसे. टाळ मांदळी नाही चाड, नाम गोड विठोबाचे. वाहू टाळिया नाचो बागडे, गाऊ नामे गोड विठोबाची. परसा म्हणे येर अवघी उपाधी, नाम गाता सिद्धी होईल रोकडी. अणु माझी राम, रेणू माझी राम. तृणकाष्ठी राम, वर्ततसे बाहेरी भीतरी. राम चराचरी, विश्वी विश्वाकारी. वर्ततसे रामे विनस्थळ, रीतेची पै नाही. वर्ते सर्वा ठाई, रामी राम परसा भागवत. काया वाचा मने, श्रीराम वाचून अन्य नेणे. पैल मेळा रे कवनाचा, नामा येतो केशवाचा. ब्रीद दिसते अंबरी, गरुड टके याच्या परी. परसा येतो लोटांगणी, नामा लागला त्याचे चरणी. कृतायुगी नामा प्रल्हाद पै झाला, स्तंभी अवतरला नारायण. त्रेतायुगी नामा अंगद रूपी असे, रामचंद्र त्यासी अलिंगीला. धन्य तो नामा, धन्य तो नामा. पढिये पुरुषोत्तमा जीवाहुनी. द्वापारी नामा उद्धव गहन, नारायण क्षण न विसंबे. कलियुगी नामा संत साकार, न कळे तो पार ब्रह्मादिका. चहुयुगी नामा वेगळा नाही झाला, म्हणून पुरला नारायण. विष्णुदास नामा केशवी रंगला,
देवात्मा झाला म्हणे परसा। नामदेव नामदेव धरा भाव दृढ हा, देव सांगे वैष्णवासी नकायासी विसंबू। रिद्धी सिद्धी लोटांगणी अहर्निशी तिष्ठती, म्हणे परिसा भागवत देवे मात सांगितली। देव सांगे वैष्णवासी नकायासी विसंबू। श्री पंढरीत दिंडी श्री नामदेव मंदिराचे द्वारात येते तेव्हा वरील अभंग म्हणतात। नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई।